मध्यरात्री तू इथं? काय करायचा विचार आहे तुझा? घाबरू नका, आत्महत्या करण्याइतकी भेकड नाही. मीरा, माझी चूक झाली. मी तुला कधी समजूच शकलो नाही. खरं तर माझी चूक झाली. त्या दिवशी मी कमळ तोडायला गेले नसते तर आज अशी जन्माची दुःखी झाले नसते. मीरा, मीरा प्लीज मला समजून घेण्याचा प्रयत्न कर. मी तुम्हाला दोष देत नाही. तुमची निवड छान आहे, खरंच छान आहे. मीरा, मीरा माझं एक ऐकशील? एखादा चांगला मुलगा बघून तोही लग्न कर. नाही अमर, ते शक्य नाही. आता माझा विचार करू नका तुम्ही. मला विसरून जा. विसरून जाऊ? ते कसं शक्य आहे? मीरा, माझ्याशी लग्न करायचं तुझं स्वप्न मी उधळून लावलंय. आता निदान तुझं नवं आयुष्य उभं करण्यासाठी तरी मला हातभार लावू दे. मीरा, आयुष्याच्या कुठल्याही वळणावर तुला जर माझी मदत लागली तर ती मदत करायला अमर कधीही मागे पुढे बघणार नाही. अमर, एकंदरीत हे सगळं असं झालं. पाटील, जीवाला फार फार डागण्या लागल्यात माझ्या. काय करू मी? कशी भरपाई करू तुमच्या दुःखाची? सरकार, होऊ नये ते झालं, पर त्यात तुमची काय बी चूक नाही. सरकार, मी आज उतावळापणा केला, 10 गावातनं दौंडी पिटली. माझी लेक सरकारांची सून झाली म्हणून. पर त्यात तुमचा तरी काय दोष आहे? मीच माझ्या हातानं वचन दिलं तुम्हाला. अमर नाही म्हणेल असं स्वप्नातही वाटलं नव्हतं. जाऊ दे सरकार, झाल्या गोष्टीचं दुःख करीत बसून काय उपयोग? सरकार, मी मीराला पाडळीला घेऊन जातो. तिला इथे ठेवा असं तरी कोणत्या तोंडानं सांगू मी? पण पाटील, एक सांगतो, तिच्या पुढच्या आयुष्याची तुमच्या इतकीच काळजी मलाही आहे. पोरीला पुढे शिकायची इच्छा आहे. तिच्या शिक्षणाचा सगळा खर्च मी करतो. पोरीला शिकू देत, मोठी होऊ देत. माझ्या मनावरचा अपराधाचं ओझं थोडं तरी कमी होऊ देत. जशी देवाची इच्छा. माँ, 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 असू दे. हे
हे काय तुमच्या डोळ्यात पाणी? मग काय हसून निरोप देऊ होय ग तुला? अगं मीरा, गोठ्यातल्या मुक्या जनावराला सुद्धा तुझी सवय झाली आहे ग. अगं ती गाय सकाळी अमृताला हात सुद्धा लावू देईना. पण मा, आता माझी सवय ठेवून कसं चालेल? मीरा, अगं अशी तूट म्हटल्याने तुटतात का नाती? हं? पण मा, आता निदान विसरायला तरी हवी. मीरा, हं, एक सांगू, ऐकशील माझं? सांगा. एखादा चांगला मुलगा बघून लग्न करून टाक पोरी. ते शक्य नाही मा. स्त्री एकदाच आणि एकालाच आपला पती मानते. वेडी पोरी, काळ हे सगळ्या दुःखावरचं औषध असतं. हळूहळू विसरशील सगळं. नाही मा, उलट काळ उलटे तस तशी मी माझ्या प्रतिज्ञेला घट्ट चिकटून राहील. मीरे, चल पोरी, उशीर होतोय. आबा, मग असू दे पोरी, तुझ्या माझी आठवण म्हणून. उगी उगी असं रडायचं नाही.